हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आता प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग कुमुद माताजी तुम्ही श्लोक म्हणाल ना. येस माताजी, शुअर. आणि मग अनुवाद क्षितिजा माताजी वाचतील. येस, थँक्यू. येस. चालेल. मी मंगलाचरण म्हणते पहिल्यांदा. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. प्रथम श्री श्री राधा गोविंदना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता ऐकते आणि त्यांच्याच आनंदासाठी तुम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करत आहात. तर यांचे आशीर्वाद घेऊन मग आपण श्रील प्रभू पादांना दंडवत प्रणाम करूया. त्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहिल्यामुळे आज आपण ती समजू शकतो. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे तुम्ही सर्वजण वैष्णव आहात, तुमच्यामध्ये विराजमान श्री कृष्णाला माझा साष्टांग नमस्कार. आता आपण चालू करूया. पहिल्यांदा कुमुद माताजी श्लोक वाचता. येस माताजी, शुअर. आणि मग अनुवाद क्षितिजा माताजी. जी हो. हरे कृष्ण. अध्याय 2, श्लोक क्रम 14. मात्रा स्पर्शस्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमपायिनो नित्यः तान्ति तिक्षस्व भारत. श्लोक क्रम 44. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परुत चेतसा व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो विधीयते तदस्य हरति प्रज्ञा वायुर्नावम् इवाम्भसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. अध्याय 4, श्लोक क्रम 9. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अध्याय 9, श्लोक क्रम 34. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. चला आता चालू करूया आपण. मला वाटतं आपले 6.2 झाले होते ना? कोण सांगेल? हो माताजी, आय थिंक सो 6.2 झालेला. हो. आता आपण बघितलं की इकडे 6.2 मध्ये बघितलं की जो संन्यास आहे किंवा जो योग आहे, योग म्हणजे काय, जिकडे आपण कृष्णाशी कनेक्ट होतो, ते दोन्ही एकसारखं आहे. एकामध्ये काय करतो आपण, संन्यास म्हणजे आपण आपली जी इंद्रिय आहे त्याच्यावर फुल कंट्रोल आणायचा प्रयत्न करतो आणि कृष्णाकडे आपण लिंक होतो. आणि जो योग आहे तिकडे काय करतो आपण, आपली जी इंद्रिय आहे ती कृष्णाच्या सेवेमध्ये लावतो. त्याच्यामुळे ती इंद्रिय आता भौतिकाकडे पळत नाहीत आणि अशा तऱ्हेने आपण कृष्णाशी कनेक्ट होतो. तर दोन्हीही एकसारखंच आहे. आता तिसरा जो श्लोक आहे तो आपण बघूया. कुमुद माताजी, बरं, हा तिसरा श्लोक सांगायच्या अगोदर मला तुम्हाला विचारायचं आहे की हा जो अष्टांग योग आहे म्हणजे हा 8 अंग असलेला योग आहे. तुम्हाला आठवतं का की 8 अंग ही कोणकोणती आहेत? सांगू का माताजी? सांगा. यम, नियम, योग, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. खूप छान. तर हे 8 नियम आहेत अष्टांग योगाचे, ते आपण थोडंसं अगोदर घेऊया. तर आता यम, यम म्हणजे काय, कोण सांगेल? यम म्हणजे बाह्य नियम. बरोबर, बाह्य नियम. म्हणजे आता समजा जर एखादा मुलगा शाळेत जातोय, तर जेव्हा तो शाळेत जातोय तेव्हा त्याला शाळेचा ड्रेस, स्कूल युनिफॉर्म कंपल्सरी असतो ना. तर का असतो की त्याचं चित्त कुठेही फॅशन किंवा ड्रेसमध्ये, मला हाच ड्रेस पाहिजे, तोच ड्रेस पाहिजे घालायला यात न लागता त्याचं मन अभ्यासात लागावं यासाठी काही बाह्य नियम केलेले असतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा नियम पाळावे लागतात. आता यम जे एक्सटर्नल डिसिप्लिन आपण म्हणतो, तर त्यात सुद्धा अनेक गोष्टी आहेत. कुठल्या आहेत की ज्या आपल्याला अगदी काटेकोरपणे पाळल्या पाहिजेत. एक म्हणजे अहिंसा. अहिंसा म्हणजे आपण दुसऱ्यांना त्रास देत नाही, दुखावत नाही. अहिंसा, सत्य, अस्थेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह म्हणजे साठवून नाही ठेवायचं काही. मग शौच, शौच म्हणजे आपण आपलं शरीर आहे ते स्वच्छ ठेवलं पाहिजे आंघोळ करून, आणि मन आपलं जप करून किंवा कीर्तन करून आपलं मन आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. शौच. संतोष. संतोष म्हणजे तुम्हाला जे काय मिळतंय, जो काही पैसा मिळतोय त्याच्यात जे काय तुम्हाला जेवण मिळतंय, जे कोण तुमचे परिवार आहेत, तर त्याच्यामध्येच तुम्ही सुख माना, समाधानी राहा. मग स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे काय करायचं की आपण रोज गीता वाचायची, भगवंतानी जी वचनं दिली आहेत त्याचा अर्थ समजून तो आपण आचरणात आणायचा, स्वाध्याय. मग स्वाध्याय नंतर जप. जप नंतर ईश्वर प्रणिधानी म्हणजे आपण श्री कृष्णापुढे नतमस्तक व्हायचं, म्हणजे त्याला शरण जाण्याचा प्रयत्न
करायचा. त्यांनी दिलेली जी वचनं आहेत ती अगदी बरोबर त्यांनी सांगितलंय त्याप्रमाणे पाळायची. तर बघा, यम मध्ये एवढ्या गोष्टी आहेत. हा, यम. मग नियम म्हणजे काय, कोण सांगेल मला? आपण नियम नंतर हे म्हणजे परत आंतरिक नियम. बरोबर बरोबर झालं. ही इंटरनल डिसिप्लिन झाली. इंटरनल डिसिप्लिन म्हणजे जेव्हा आपण आपल्या खाण्याच्या, झोपण्याच्या ज्या सवयी आहेत त्याच्यामध्ये आपण मॉडरेशन पाळतो. म्हणजे खूप जास्त झोप नाही, खूप कमी झोप नाही. इकडे शिला प्रभुपादांनी आपल्याला काय सांगितलंय की कसं तुम्हाला किती तास झोपलं पाहिजे? 6 तास. मग तुम्ही 5 तास रात्री झोपा, 1 तास दुपारी झोपा, चालेल, पण 6 तास शक्यतो झोपलं पाहिजे. आणि बाकीचा जो सगळा वेळ आहे, आता जे काय आपण नोकरी करतो ती, मग आपला जप, मग भागवतम जे आहे ते आपण नित्य त्याचं वाचन केलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण आपलं खाणं आणि निद्रा ही आपल्या नेहमी कंट्रोलमध्ये राहिली पाहिजे. आणि खाणं आणि निद्रा याचा डायरेक्ट लिंक आहे. जर आपण खूप पोट भरून खाल्लं की आपल्याला लगेच झोप येते. म्हणजे आपल्याला नियम, आपले जे जे इंटरनल डिसिप्लिन आहे ती सुद्धा आपण पाळली पाहिजे. मग आसन. आसन म्हणजे आपण कसं बसलं पाहिजे? पद्मासनात बसलं पाहिजे, पाठीचा कणा ताठ ठेवला पाहिजे, तुमचे डोळे कसे पाहिजे? पूर्ण बंद नाही, कारण पूर्ण बंद ठेवले तर झोप येणार, आणि पूर्ण उघडे ठेवले की हा जो अष्टांग योगी आहे हा जंगलामध्ये वगैरे राहतो, मग तिकडे पक्षी बघून, प्राणी बघून कदाचित त्याचं मन विचलित होईल. त्याच्यामुळे डोळे अर्धे उघडे अर्धे बंद असे पाहिजेत, आणि नाकाच्या अग्र भागावर बघितलं पाहिजे. आसन पण खूप उंच नसलं पाहिजे. आणि कुशगवताचं जे आसन आहे त्याच्यावर बसलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने आसन झालं. आसन नंतर प्राणायाम. प्राणायाम म्हणजे काय की तुम्ही जो श्वासाद्वारे मन को श्वास, नियंत्रित रखना. काय म्हटलं तुम्ही? श्वासाद्वारे मन को नियंत्रित रखना. हा, बरोबर आहे. पण श्वास कसा घ्यायचा की जो तुमचा उश्वास आहे तो श्वास झाला पाहिजे, आणि जो श्वास आहे तो उश्वास झाला पाहिजे. म्हणजे रिव्हर्सल ऑफ ब्रेथ. हे जेव्हा आपण खूप ऍडव्हान्स प्राणायाम वगैरे शिकतो तेव्हा कदाचित आपल्याला हे जमेल. आणि जेव्हा असं होतं तेव्हा तुमचं मन ट्रान्समध्ये जातं, आणि ट्रान्समध्ये गेल्यानंतर तुमचं मन स्थिर राहतं. मग प्राणायामा नंतर पुढचा जो आता प्राणायाम झाल्यानंतर मन आपल्याला कंट्रोल करता येतं. मग आता पुढे मनावर जेव्हा कंट्रोल येतो तेव्हा आपोआप इंद्रिय जी आहेत ती संयमित राहतात. तुम्हाला तो मी स्लाइड दाखवलेली आठवते का की आपलं जे शरीर आहे ते एका रथासारखं आहे, आणि आपली 5 इंद्रिय ते 5 घोडे आहेत. तुम्हाला आठवतंय? हा, तर मग आता मन प्राणायामाने कंट्रोल झालंय. मन कंट्रोल झाल्यावर ते बरोबर इंद्रियांना सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवणार आहे. म्हणून प्राणायाम नंतरची जी स्टेप आहे ती प्रत्याहार. प्रत्याहार म्हणजे प्रति अधिक आहार. हा, म्हणजे तुम्ही जे तुमची इंद्रिय आहे ती इंद्रियांच्या विषयांपासून तुम्ही अलिप्त ठेवता, किंवा इंद्रिय विषयांकडे आता मन त्या इंद्रियांना पळू देत नाहीये किंवा जाऊ देत नाहीये. आणि असं जेव्हा दीर्घकाळ चालू राहतं, मन आता इंद्रियांना त्यांच्या विषयांकडे जाऊ देत नाहीये, मग जी पुढची स्टेप आहे त्याला आपण धारणा म्हणतो. आणि मग धारणानंतर जेव्हा अनेक काळ, दीर्घ काळ
मन तुमचं कृष्णाच्या चरण कमलांवर स्थिर राहतं आणि विदाउट एफर्ट किंवा एफर्टलेस अशी जेव्हा एफर्टलेस तुमची धारणा होते त्याला ध्यान म्हणतो आपण. हा, आणि ध्यानची पुढची जी स्टेज आहे ती समाधी. तर हे जे मी आता 8 अंग मी तुम्हाला सांगितली, याच सायक्लिकल ऑर्डर मध्ये आपण गेलो पाहिजे. म्हणजे पहिली पायरी यम, मग नियम. आपण डायरेक्ट प्राणायाम पासून चालू करू शकत नाही किंवा कुठलीही मधली स्टेप. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही बाहेर जिकडे मेडिटेशन क्लासेस असतात तिकडे अशा स्टेप्स घेतात का सगळ्या, किंवा समजावून तरी सांगतात का? हो, नाही सांगत. यम नाही नियम बद्दल तर काहीच बोलत नाही. बोलतच नाहीत. आणि हो. इनफॅक्ट काही ठिकाणी असंही सांगतात की तुम्ही स्मोकिंग केलं, ड्रिंकिंग केलं तरीही चालेल, कारण आत्मा आणि शरीर हे वेगळे आहेत. आत्म्यासाठी तुम्ही जप करायचा, नाम घ्यायचं, पण शरीराने तुम्ही काही केलं तरी चालेल. म्हणजे इतकी दिशाभूल करतात. कुठेही जरी तुम्ही मेडिटेशनला गेलात तर हे नियम यम नियम पासूनच चालू झालं पाहिजे. आणि आता मी तुम्हाला सांगितलं यम मध्ये 10 तऱ्हेच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हा, तर अशा तऱ्हेने आपण जेव्हा असा योग करतो तेव्हाच आपल्याला भगवंताची प्राप्ती होते. मध्येच आपण प्राणायामापासून सुरू झालं तर तुम्ही जे काय करता ते म्हणजे जास्तीत जास्त शरीराला फायदा होईल, जास्तीत जास्त, किंवा तोही व्हायचा नाही. थोडं बहुत तुमचं बीपी वगैरे कंट्रोलमध्ये राहतं आणि मन शांत राहतं, पण याच्या पलीकडे तुम्हाला काही मिळणार नाहीये. आता हे जे 4-8 अंग आहेत अष्टांग योगामधले, तर अष्टांग योगा चे जे स्टेजेस आपण म्हणूया, एक बिगिनर स्टेज आणि एक ॲडव्हान्स स्टेज आहे. तर जी बिगिनर स्टेज आहे अष्टांग योगाची त्याला अरुरुक्ष म्हणतात. इकडे बघा, या श्लोकाच्या स्टार्टिंगलाच आहे. हा, अरुरुक्ष. आणि जो शेवटच्या ज्या 4 पायऱ्या आहेत म्हणजे प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी, या ज्या 4 पायऱ्या आहेत याला योगारूढ स्थिती म्हणतात किंवा ऍडव्हान्स स्टेज ऑफ अष्टांग योगा असं म्हटलेलं आहे. तर आता इकडे श्रीकृष्णाने सांगताना पहिल्यांदा ऍडव्हान्स स्टेज सांगितली आहे, योगारूढ. आणि मग योगा रुरुक्ष जी स्थिती आहे, ती जी स्टेज आहे बिगिनर स्टेज, ती नंतर सांगितली आहे. हा, आता आपण 6.3 मध्ये बघूया आपल्याला काय सांगताय श्रीकृष्ण. हरे कृष्ण. आरुरुक्षोर्मुनेर्योगं कर्म कारणम् उच्यते योगारूढस्य तस्यैव समकारणम् उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अष्टांग योगामधील नवसाधकासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि पूर्वीच योग साध्य केलेल्या साधकासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता यातला पहिला पॅरेग्राफ वाचायचा आहे. भगवंतांशी युक्त होण्याच्या पद्धतीलाच योग म्हटले जाते. हा, या योगाची तुलना एखाद्या शिडीशी करता येईल जिच्याद्वारे सर्वोच्च आध्यात्मिक साक्षात्कार होऊ शकतो. या शिडीचा प्रारंभ जीवाच्या अत्यंत कनिष्ठ भौतिक अवस्थेपासून होतो आणि विशुद्ध आध्यात्मिक जीवनाच्या परिपूर्ण आत्मसाक्षात्काराप्रत त्या अवस्थेची उन्नती होते. विविध उन्नत अवस्थांनुसार शिडीच्या विविध भागांना विविध नावांद्वारे जाणले जाते, परंतु संपूर्ण शिडीला योग म्हटले जाते आणि याचे ज्ञानयोग, ध्यानयोग, भक्तियोग असे 3 विभाग करता येतात.
शिडीच्या प्रारंभिक भागाला योगारुरुक्ष आणि सर्वोच्च भागाला योगारूढ म्हटले जाते. हरे कृष्ण. आणि आता शेवटचा जो पॅरेग्राफ आहे ना, तथापि कृष्ण भावना भावित मनुष्य हा प्रारंभापासूनच तथापि कृष्ण भावना भावित मनुष्य प्रारंभापासूनच ध्यानाच्या स्तरावर स्थित असतो, कारण तो श्रीकृष्णांचे निरंतर स्मरण करीत असतो आणि श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये निरंतर युक्त असल्यामुळे त्याने सर्व भौतिक क्रियांचे शमन केलेले असते. हरे म्हणजे कृष्ण. बघा, जो कृष्ण भावना भावित आहे तो डायरेक्ट कुठल्या पायरीवर गेलेला आहे? सातवी पायरी आहे ध्यान, आणि त्याच्यानंतर समाधी आहे. डायरेक्ट त्यांनी कुठली पायरी चढली आहे? अष्टांग योगाची 7वी पायरी. या प्रत्येक श्रीला प्रभुपादांनी जे तात्पर्य लिहिलंय ना, प्रत्येकात त्यांनी कंपॅरिझन केलेली आहे की कृष्ण भावना भावित जीवन जो मनुष्य जगतोय तो कुठल्या स्टेजला आहे. आणि जर तुम्ही खरोखर बघितलं तर बऱ्याचदा जेव्हा बुक डिस्ट्रीब्युशन साठी वगैरे भक्त जातात आणि किंवा लोकांना प्रवचन देण्यासाठी की तुम्ही हरे कृष्ण महामंत्राचा जप म्हणा, तर तेव्हा त्यांना भान सुद्धा राहत नाही की किती वेळ गेला, आपण जेवलो नाही, आपल्याला आता 7 वाजले, आपल्याला घरी पोचायला हवं होतं. म्हणजे भान सुद्धा राहत नाही, इतके ते बुक डिस्ट्रीब्युशन मध्ये इन्व्हॉल्व्ह असतात. मग शिला प्रभुपाद काय म्हणतात की अशा वेळेला जिकडे त्याला भान राहत नाही, तहान भूक याचं भान राहत नाही, तेव्हा आपल्याला असं म्हणता येईल की हा जो कृष्ण भावना भावित आहे तो सुद्धा सेवे थ्रू त्याचं कृष्णावर निरंतर ध्यान आहे, मग त्याला वेगळं काही करावं नाही लागत. तर अशा तऱ्हेने आता आपण प्रत्येक याच्यामध्ये बघणार आहे. बरं, आता इकडे मला आणि एक गोष्ट सांगायची आहे की हे जे 8 अंग आहेत अष्टांग योगाचे, ही 8 अंग जी आहे, जी पहिली 4 अंग आहेत, म्हणजे पहिली यम, नियम, आसन आणि प्राणायाम, इथपर्यंत तुम्हाला काहीतरी कर्म करावंच लागतं. असं नाही तुम्हाला म्हणतायत, कारण अजूनही निष्काम कर्मयोगी अनेक वर्षांनी अष्टांग योग करू शकतो. थोडीशी तुमची चित्तशुद्धी अजून बाकी असते. त्याच्यामुळे आपल्याला एकदम अष्टांग योग जर केला तर कदाचित तो समाधी अवस्थेपर्यंत जाणार नाही. म्हणजे अष्टांग योग करण्यासाठी कर्मयोगाद्वारे तुमचं चित्त पूर्ण शुद्ध झालं पाहिजे, मगच आपल्याला अष्टांग योगाची पायरी चढता येते. आता पुढे 6.4 मध्ये आपण कृष्ण माइंड कंट्रोल बद्दल सांगणार आहेत. आपण आता बघूया. आता हे मी तुम्हाला पहिल्यांदाच इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं होतं की पहिल्यांदा सहसा जो भक्त असतो तो कसा असतो, कर्मकांड करतो, कर्मकांडी असतो. तो काय म्हणतो की मी आराधना करीन किंवा मी जप करीन, पण मला काही ना काहीतरी हवंय इन रिटर्न. आणि तो त्याच्या इच्छा खूप असल्यामुळे तो कुठे जातो, तो देवदेवतांकडे जातो. देवदेवतांकडे अनेक वर्ष गेल्यानंतर त्याला समजतं की मला देवदेवतांकडून जे फळ मिळतंय ते अनित्य आहे, ते टेम्पररी आहे. परत काही वर्षांनी मला तीच मागणी करावी लागते. मग कदाचित असं होतं, किंवा
कदाचित जर त्याचं भाग्य चांगलं असेल तर त्याला अशी कोणीतरी गीता देतं हातामध्ये, किंवा आपली लिंक आहे ती फॉरवर्ड करतं आणि त्यांना सांगतात मग तुम्ही इकडे याल का, हा भगवद्गीताचा क्लास अटेंड कराल का, किंवा कुठेतरी प्रवचनात हा जो कर्मकांडी आहे तो कसा तरी प्रवचन ऐकून कृष्णाकडे कनेक्ट होतो. पण अजून पूर्वीची सवय आहे मागायची, मोठी शॉपिंग लिस्ट असते प्रत्येकाच्या जीवनामध्ये, मला हे पाहिजे हे पाहिजे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या मॉलमध्ये जातो आणि आपण लिस्ट करून जातो ना, आपल्याला काय काय आणायचंय, तशीच आपली लिस्ट असते. आणि इकडे आता जो पूर्वीची जी सवय आहे ती गेलेली नाहीये, म्हणून तो कृष्णाकडे कनेक्ट झाल्यामुळे आता त्याला आपण सकाम कर्मयोगी म्हणतो. तो काय करतो, कृष्णाकडे जातो म्हणून योग म्हणतो आपण, पण सकाम मला काहीतरी पाहिजे. आणि अशा तऱ्हेने जेव्हा तो कृष्णाकडे जातो तेव्हा तो कृष्णाबद्दलचं ज्ञान घेतो, त्यांची पुस्तकं वाचतो. मग जेव्हा तो अशा प्रमाणे ज्ञान घेतो, आता त्याला समजतं की कृष्ण कोण आहेत, मी कृष्णाचा कोण आहे, आणि कृष्ण किती प्रेमळ आहे, ते तर दीनबंधू आहेत. हे सर्व जे काय या भौतिक जगात आहे त्याचे मालक कृष्ण आहे, माझं काहीच नाहीये. आणि मग तो हे ज्ञान मिळाल्यावर म्हणजे ज्ञान योग घेतो. मग हे ज्ञान मिळाल्यानंतर तो निष्काम कर्मयोग करतो. आणि निष्काम कर्मयोग जेव्हा अनेक वर्ष करतो तेव्हा त्याची पूर्ण चित्तशुद्धी होते आणि त्याला वाटतं थोडीशी अजून चित्तशुद्धी राहिली आहे माझी. मग तो काय करतो, अष्टांग योग करतो. मग पहिले जे 4 आहेत योगा रुरुक्ष, त्याच्यामध्ये पूर्ण त्याची चित्तशुद्धी होते. आणि मग तो ऍडव्हान्स स्टेजला जाऊ शकतो. आणि मग शेवटची जी पायरी आहे ती म्हणजे अष्टांग योगी जो असतो त्याच्या सौभाग्याने त्याला एक भक्त भेटतो जो त्याला सांगतो की आता तू कृष्णाच्या सेवेमध्ये रुजू हो. आणि मग तो कृष्णाच्या सेवेमध्ये रुजू होतो, कारण अष्टांग योगी जो आहे तो कृष्णाचं सत आणि चित हे स्वरूप ओळखू शकतो. सत म्हणजे काय, जे ज्याचा कधीच नाश होत नाही, आणि चित म्हणजे काय, ज्ञान. तर सत स्वरूप आणि ज्ञान स्वरूप किंवा चित स्वरूप तो भक्त ओळखू शकतो किंवा अष्टांग योगी ओळखू शकतो. पण अजून आनंद त्याला मिळत नाहीये, आनंद स्वरूप तो ओळखू शकत नाहीये, आनंद स्वरूपाकडे जाऊ शकत नाही. मग असा जो एखादा कृष्णाचा शुद्ध भक्त असतो तो त्याला कृष्णाच्या सेवेमध्ये रुजू करतो, तेव्हा त्याला आनंद मिळू लागतो आणि तो कृष्णाचा सत चित आणि आनंद स्वरूप ओळखतो. म्हणजे पूर्ण तऱ्हेने तो श्री कृष्णाला जाणतो. आता बघा, योगारूढ स्थिती जी आहे ती किंवा योगारूढ स्टेज जी आहे ती आता आपल्याला श्रीकृष्णाने पहिल्यांदा सांगितलेली आहे. आता याच्यात आपण थोडस बघूया. 6.5 हरे कृष्णा. 4 झालं का आपलं? नाही माताजी, नाही झाला. नाही, बरं, बरोबर. चालेल, 4 वाचा. येस. यदा हीनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्यते सर्व संकल्प संन्यासी योगारूढस्तदोच्यते. श्लोक क्रमांक 5 वाचू माझ्या माताजी? नाही, अनुवाद वाचते ना. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो तसेच इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मामध्ये आणि सकाम कर्मामध्येही प्रवृत्त होत नाही तेव्हा तो योगारूढ झाल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की योगारूढ स्टेजला पोचायला काय पात्रता
लागते. सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग केलेला असतो आणि तो सकाम कर्मामध्ये किंवा इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे जात नाही. आता पुढे. हरे कृष्ण. उद्धरेणात्मनात्मानं नात्मानं अवसादयेत् आत्मैव यात्मनो बन्धुः आत्मैव रिपुरात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इथपासून माइंड कंट्रोल चालू होतो बरं का. आता पहिला 6.4 आहे ना, त्यातली 4थी लाईन वाचायची आहे, 4थी 5वी. परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरता सर्व काही करून त्यायोगे इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे अनासक्त राहू शकतो. या तथ्याचा साक्षात्कार न झालेल्या मनुष्याला योगरूपी सोपानाच्या सर्वोच्च स्तराप्रत उन्नत होण्यापूर्वी भौतिक कामनातून मुक्त होण्यासाठी यंत्रवत प्रयास करावे लागतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी काय सांगितलंय, जो कृष्ण भावना भावित असतो तो इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे जातच नाही, कारण तो कृष्णाला प्रसन्न ठेवण्यासाठी झगडत असतो. पूर्ण वेळ तो काय म्हणतो की मला कृष्णाच्या इंद्रियांना प्रसन्न ठेवायचंय. म्हणजे ही जी योगारूढ स्थिती आहे, जिकडे त्यांनी सांगितलं तो इंद्रिय तृप्तीच्या पाठी पळत नाही, ती आपोआप तीच स्थिती जी आहे ती भक्ताला प्राप्त होते. आता 5 हे वाचायचं आहे ना, अनुवाद. नाही, अनुवाद झाला 5व्याचा वाचून. 5व्याचा पण झाला का अनुवाद? बरं. हो. आता कधी कधी योगारूढ स्थिती जी आहे त्या योगारूढ स्थितीमध्ये एखादा अष्टांग योगी त्याचं विहित कर्म करू शकतो. का करू शकतो? कारण त्याला लोकांपुढे आदर्श ठेवायचा आहे. जर अशा तऱ्हेने एखादा अष्टांग योगी आपलं नियत कर्म करू लागला तर असं समजू नये आपण की त्याला चित्तशुद्धी हवी आहे. केवळ आदर्शासाठी तो इतर लोकांपुढे आदर्श ठेवण्यासाठी तो हे करतोय. आता 6.5 मध्ये आपल्याला परत वाचायचं आहे. 5वी 6वी लाईन. भौतिक जीवनात मनुष्य मन आणि इंद्रियांचा अधीन होतो. वस्तुतः मनामुळेच विशुद्ध जीव भौतिक अस्तित्वात गुरफटून जातो. मनाचा मिथ्या अहंकाराशी संबंध येतो आणि हा मिथ्या अहंकारच भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा करतो. म्हणून मनाला अशा प्रकारे प्रशिक्षित केले पाहिजे की जेणेकरून ते भौतिक प्रकृतीच्या झगमगाटाने आकर्षित होणार नाही आणि या प्रकारे बद्ध जीवाचे रक्षण होऊ शकेल. इंद्रिय विषयांद्वारे आकर्षित होऊन मनुष्याने स्वतःची अधोगती होऊ देऊ नये. मनुष्य जितक्या प्रमाणात इंद्रिय विषयाद्वारे आकर्षिला जातो तितक्या प्रमाणात तो भौतिक अस्तित्वामध्ये गुंतत जातो. यातून सुटण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे मनाला सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त करणे हा होय. या शब्दाचा हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला इकडे लक्षात येतं, जर तुम्हाला मनाला ट्रेन करायचं असेल तर तुम्हाला हवंय की मनाने इंद्रियांच्या विषयांकडे पळू नये. तर मग काय केलं पाहिजे? त्याला कृष्ण भावनेमध्ये युक्त केलं पाहिजे. हे जे आपल्याला इकडे श्रीला प्रभुपाद सांगतात ना, ते कारण म्हणजे ते जे सांगतात की तुम्ही मनाला कसं ट्रेनिंग द्या, त्याला कृष्ण भावनेकडे घेऊन जा. तर हे फुल प्रूफ मेथड आहे ही. इकडे कधीच कोणी खाली घसरणार नाही. आता आपण बघूया पुढचा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये आहे की मन शत्रू आहे की मित्र आहे, तर ते आपण आता बघूया.
हे बघा इकडे त्यांनी दोन ज्या स्टेजेस आहेत, योगारुरुक्षु जी स्थिती आहे किंवा जी स्टेज आहे, याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की याला अजून थोडीशी चित्तशुद्धी व्हायची गरज आहे. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे की त्यांनी त्याचं विहित कर्म हे केलंच पाहिजे आणि हळूहळू विहित कर्म करून म्हणजे यम नियम पाळायचे, काही काळ आसनात बसायचं, प्राणायाम करायचे आणि ऍट द सेम टाइम कर्मयोग करायचा, म्हणजे कर्म करायचं. आणि असं ही स्थिती जेव्हा तो परफेक्ट करेल योगारुरुक्ष, तेव्हा तो योगारूढ स्टेज जी आहे त्याच्या पायऱ्या चढू शकेल. आणि आता योगारूढ स्थितीमध्ये पोचल्यावर तो इंद्रिय विषयांच्या पाठीमागे पळत नाही, तो भौतिकापासून अलिप्त झाला असतो, म्हणून तो कुठल्याही सकाम कर्म करत नाही. ते सर्व भौतिक इच्छांचा त्यांनी त्याग केलेला असतो. अशा वेळेला त्या संन्यासीला सांगतात, ठीक आहे, आता तू तुझं नियत कर्म करू नकोस आणि फुल टाइम तू अष्टांग योग कर. 6.5 आपलं झालंय ना. तर मन आपण 6.5 मध्ये आपल्याला सांगितलंय, मन जर तुम्ही कृष्ण भावनेमध्ये युक्त केलं तर मन तुमचा मित्र होईल. आणि नाही तर आपण जर भौतिकाकडे जर मन तुम्हाला घेऊन जात असेल तर मन तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. 6.6 हरे कृष्णा. जी माताजी, एक मिनिट. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे मन शत्रू असते. हरे कृष्ण. माताजी मी लिव्ह करतेय. बरं, हरे कृष्ण. म्हणजे जोपर्यंत मन आपलं संयमित होत नाही तोपर्यंत मन आपला सर्वात मोठा शत्रू आहे आणि आपण ओळखू शकत नाही. बघा, जो शास्त्रात काय लिहिलंय की शत्रू कुठेही बाहेर नाहीये, शत्रू तुमच्याच आतमध्ये. जेव्हा मन तुम्हाला भौतिक ठिकाणी घेऊन जातं तेव्हा मन तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. आता थोडस आपण वाचूया. अंजली हुगे माताजी वाचता का? हो हो, हा पॅरेग्राफ वाचते आणि मग मी पण लिव्ह करेन. ठीक आहे, बरं. वरिष्ठांच्या आज्ञांचे पालन करणे, 5वी लाईन. हो, वरिष्ठांच्या आज्ञांचे पालन करणे ही जीवाची स्वरूपस्थिती आहे. जोपर्यंत मनुष्याचे मन अविजित शत्रू राहते तोपर्यंत त्याला काम, क्रोध, लोभ आणि मोह इत्यादींच्या आदेशांचे पालन करावे लागते. परंतु मन जेव्हा जिंकले जाते तेव्हा मनुष्य स्वेच्छेने परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असणाऱ्या पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या आज्ञांचे पालन करण्याचे मान्य करतो. वास्तविक योगाभ्यास म्हणजे हृदयस्थित परमात्म्याशी संबंध प्रस्थापित करणे आणि त्यानंतर त्याच्या आज्ञांचे पालन करणे होय. ज्याने कृष्ण भावनेचा प्रत्यक्षपणे स्वीकार केला आहे त्याच्या बाबतीत भगवंतांच्या आज्ञांना शरण जाणे आपोआप सिद्ध होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आता 7. माताजी मी पण लिव्ह करते. हा चालेल, लिव्ह करा. हरे कृष्ण. 7 बघूया आपण. 6.7 कुमुद माताजी. जी माताजी, हरे कृष्ण. येस. जितात्मन प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयोः. हरे कृष्ण. हा, ओके, आता मी अनुवाद. वाचते माताजी, मीच वाचते.
ज्या मनुष्याने मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्त झालेला असतो आणि त्याने शांतीही प्राप्त केलेली असते. त्याच्या दृष्टीने सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान असे सर्व काही सारखेच असते. हरे कृष्ण. म्हणजे जो योगारूढ स्थितीमध्ये स्थित आहे किंवा जो योगारूढ आहे असा जो योगी आहे त्यामध्ये कुठली लक्षणे आपल्याला दिसून येतात, तर पहिलं त्यांनी सांगितलं ज्याने मन जिंकलेले आहे, म्हणजे ज्याचं माइंड पूर्ण कंट्रोल्ड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जो शांत आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्याला परमात्म्याची प्राप्ती झालेली आहे. मग असा जो माणूस असतो तो कसा असतो की सुख दुःख शीत उष्ण मान अपमान याकडे तो पूर्ण उदासीन असतो, न्यूट्रल असतो. मग कसा असतो तो, त्याला पुढच्या काही श्लोकांमध्ये दिलेलं आहे की जे त्याला शास्त्रांमध्ये जे ज्ञान दिलेलं असतं त्या ज्ञानात तो तृप्त असतो. तो सदैव दिव्य ज्ञानामध्ये स्थित असतो. तो आत्मसाक्षात्कारी असतो. तो सेल्फ कंट्रोल्ड असतो. तर ही जी लक्षणे आहेत ही पुढे 6.7 to 6.9 मध्ये दिलेली आहे. तर आता आपण थोडंसं वाचूया. कोणाला वाचायचंय? मी वाचू माताजी. माताजी आज रेकॉर्डिंग नाहीये का हो, चालू? मी